हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहे पायनॅपल शिरा। त्यासाठी इथं मी पायनॅपल घेतलेला आहे कट करून। मी तुम्हाला दाखवते की पायनॅपल कसं तयार करायचं आहे शिऱ्यासाठी। पहिले आपण हे जे डोळे आहेत पायनॅपलचे ब्राउन स्पॉट्स हे सगळ्यात आधी काढून घ्यायचे आहेत। हे भाग आपल्याला घ्यायचा नाहीये, ह्याच्यात छोटे छोटे काटे असतात, त्यामुळे हा भाग आपण घेणार नाहीये। अजिबात हे ब्राउन असं घ्यायचं नाहीये। हे पहा, संपूर्ण काढून घ्या। हे पहा, हे संपूर्ण भाग आता मी काढून घेतलेला आहे, जो ब्राउन ब्राउन आहे स्पॉट्स तो। आता आपण काय करायचं आहे, हा मधला गोल भाग पण घ्यायचा नाहीये। हा फार कडक असतो आणि ह्याला चवही नसते जास्त, त्यामुळे हा जो भाग आहे गोल, हा कडक, हा शिजायलाही खूप त्रास होतो, त्यामुळे हा घ्यायचा नाही। फक्त आपण हे साईडचे जे आहे ते घेणार आहे। आणि पायनॅपल शक्यतो गोडच घ्या, जास्त आंबट घेऊ नका शिऱ्यासाठी। गोड असं पायनॅपल, पिवळसर रंगाचं घ्या, हिरवट असं पायनॅपल निवडून घेऊ नका। असं बारीक चिरायचं आहे आपल्याला पायनॅपल। आणि हे सगळे पीसेस आता आपण या डिशमध्ये काढून घेऊया। हे पहा, आता मी दाखवते पायनॅपल शिरा बनवायची विधी। व्ह्यूअर्स, आपण पायनॅपलच्या शिऱ्याचं साहित्य मी तुम्हाला सांगते। ही जी वाटी आहे, ही मेजरिंगची वाटी आहे माझी, ज्या वाटीने मी सगळं माप घेतलेलं आहे। तर ही 1 वाटी तूप आहे, 2 वाटी, याच वाटीने 2 वाटी रवा घेतलेला आहे मी, आणि याच वाटीने 2 वाटी साखर घेतलेली आहे। 2 वाटी रव्यासाठी 2 वाटी साखर घ्यायची, हे प्रमाण एकदम बरोबर आहे। याच वाटीने 1 वाटी मी पायनॅपल घेतलेला आहे, आणि इथं आहेत थोडेसे मनुके, काजू बदामचे तुकडे, थोडासा मगजबी आणि लेमन येलो कलर, जो आपण पायनॅपल शिऱ्यासाठी वापरणार आहोत। जर तुम्हाला कलर नसेल वापरायचा तर तुम्ही केशर पण टाकू शकता, पण माझ्याकडे केशर अवेलेबल नाहीये, तर मी इथं कलर टाकणार आहे। इथं मी 1 वाटी साजूक तूप घेतलेला आहे, जर तुमच्याकडे नसेल तुम्ही डालडा पण वापरू शकता। आता याच वाटीने, ज्या वाटीने मी सगळं साहित्य मोजलं आहे, त्याच वाटीने आपण 2 वाटी रव्याला 6 वाटी पाणी टाकणार आहे। पाण्याचं प्रमाण असं आहे, जर तुम्ही 1 वाटी रवा घेतला तर तुम्ही 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे। आणि तुपाचं प्रमाण कमी करू नका, नाहीतर तुमचा शिरा बिघडू शकतो। जर तुम्ही कमी तूप टाकलं आणि जर तुम्ही जाड रवा घेतला तर तुमचा शिरा कोरडा होऊ शकतो, आणि जर कमी तूप वापरलं आणि जर बारीक रवा घेतला तर लगदा होऊ शकतो। त्यामुळे लक्षात ठेवा, प्रमाण चुकवू नका। आता मी या वाटीने 6 वाट्या पाणी ह्याच्यात टाकून हे विरघळवून घेणार आहे साखर। साखर आणि पाणी मी इथं विरघळायला ठेवलेलं आहे। जेव्हा ह्याला उकळी येईल, हे पहा, इथे मी साखर आणि पाणी ठेवलेलं आहे विरघळायला। त्याच्यात आता आपण साखर विरघळली, त्याच्यासोबतच आपण ह्याच्यामध्ये पायनॅपल टाकून घेणार आहोत, आणि तेही आपण ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत। म्हणजे पाणी जसं आपलं हे शिजल तसं आपलं, म्हणजे जशी साखर विरघळेल तसं पायनॅपलही थोडंसं शिजेल। तर आपण हे 2 ते 3 मिनिटं किंवा 5 मिनिटं उकळून घेणार आहोत। हे पहा, एक साईडला इथे मी आपलं पायनॅपलचं मिश्रण जे आहे ते ठेवलेलं आहे उकळण्यासाठी, पायनॅपल आणि साखरेचं। आणि इथे आपण एका साईडला आता रवा भाजून घेऊया। सर्वप्रथम आपण थोडेसे ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहोत। जे तूप आपण घेतलेलं आहे, साजूक तूप, थोडंसं तूप टाकायचं आहे इथं, आणि ड्रायफ्रुट्स आपण ह्याच्यामध्ये छानपैकी भाजून घेणार आहोत। भाजल्यामुळे ड्रायफ्रूटची चव छान येते आणि खमंगपणा पण येतो। हे छान असे भाजून घेऊया आपण ड्रायफ्रूट्स। तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते टाका। मगजबी खूप छान लागतं ह्याच्यामध्ये, त्यामुळे नक्की वापरा। हे पहा, ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत छानपैकी, जास्तही ब्राऊन करू नका।
आता आपण हे काढून घेऊया, कारण हे त्याच्या गरमीतही शिजत राहतात. हे पहा, आता त्याच तुपामध्ये आपण हे पूर्ण 1 वाटी तूप टाकणार आहोत. तुम्ही जर तुपाचं प्रमाण योग्य ठेवलं तुमच्या शिऱ्याला, किंवा पायनॅपल शिरा असो, केळीचा असो किंवा साधा शिरा, तर तुमचा शिरा एकदम छान होईल. आता हे मी 2 वाट्या रवा ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण छानपैकी हे भाजून घेणार आहोत. एकदम खमंग ब्राऊन कलरवरती खरपूस भाजायचा आहे रवा. मी इथे जाड रवा वापरत आहे. तुम्हाला आवडत असेल तर बारीकही वापरा, पण जाड रव्यामुळं काय होतं, मोकळा सुटसुटीत फडफडीत होतो शिरा. आता आपण हे मीडियम टू लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे. जास्त गॅस करून भाजू नका. हे पहा, जे पायनॅपल आणि साखरेचं मिश्रण आपण ठेवलं होतं पाणी, त्याच्यामध्ये आता आपण थोडासा लेमन येलो कलर घालणार आहोत, ज्यामुळे आपल्या पायनॅपल शिऱ्याला त्याचा कलर मिळेल येलो. आता हे मिश्रण आपण 1 उकळी आली की गॅस बंद करणार आहोत. आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे, पण पायनॅपल टाकल्यामुळे आपण ह्याला 5 मिनिटं उकळणार आहोत. हे पहा, इथे मी आपलं पायनॅपलचं मिश्रण उकळून घेतलेलं आहे 5 मिनिटं. तर आपण गॅस बंद करू शकतो. पायनॅपल सॉफ्ट झालेला आहे आणि आता आपला रवाही छानपैकी आता भाजत आलेला आहे. हे पहा, ब्राऊन बदामी कलरचा आपला रवा छान झालेला आहे आणि तूप पण गळत आहे. पहा, तुम्ही तूपमध्ये बघू शकता, तूपही सुटायला लागले, म्हणजे आपला रवा छानपैकी भाजून झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, जे पायनॅपलचं जे मिश्रण आहे ते ह्याच्यात ओतणार आहोत. लो फ्लेम करायची आहे आपल्याला. स्वतःला जपून, नाहीतर हे दोन्ही मिश्रण गरम असल्यामुळे थोडं थोडं टाका. हे पहा, पायनॅपलचं मिश्रण मी ह्याच्यात टाकलेलं आहे, पाणी आणि पायनॅपल. आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं पाणी पूर्ण कमी करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला आत्ता जरी हा पातळ वाटला तरी थोड्या वेळाने ह्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित होते, त्यामुळे काळजी करू नका. 2 ते 3 मिनिटं आपण हे उकळूया. हे पहा, आता रव्यातलं पाणी एकदम कमी झालेलं आहे. मिक्स करून घ्या. आता हा रवा आपल्याला 5 मिनिटं झाकून लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण तळून घेतले होते ते आपण ॲड करणार आहोत ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, मिक्स करून घ्या छानपैकी. हे पहा, अजिबात कढईमध्ये रवा चिकटत नाहीये. आता आपण हा झाकण ठेवून लो फ्लेमवरती 5 मिनिटं वाफवणार आहोत.
हे पहा 5 मिनिटं झालेली आहे. आपण झाकण काढून बघूया. हे पहा किती छान दिसतो आहे आपला पायनॅपल शिरा, एकदम मोकळा फडफडीत असा. आणि तुम्ही वाफवल्यामुळं काय होतं, जर पायनॅपलला थोडीफार कसर राहिलेली असेल ना तर तीही व्यवस्थित होऊन जाते. तर आपण गॅस बंद करूया. मी तुम्हाला पायनॅपल शिरा सर्व करून दाखवते. हे पहा आपला पायनॅपल शिरा किती छान दिसत आहे, किती टेस्टी दिसत आहे आणि किती छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या पायनॅपल शिऱ्याची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.